2 वर्षांपासून अशा प्रकारचा बर्फवृष्टी बघण्यासाठी मी प्रयत्न करत होतो. गेल्या वर्षीसुद्धा मी हिमाचल प्रदेशमध्ये येऊन गेलेलो, पण आम्ही ज्या काळात इथं होतो त्या काळात अशी बर्फवृष्टी झालेली नव्हती. आज संपूर्ण अगदी जणू स्वर्गच हिमाचल प्रदेशमध्ये अवतरला आहे असं वातावरण पाहायला मिळत आहे. सगळ्या हॉटेलची छप्पर, घरांची छप्पर, झाडांवर, जमिनींवर सगळीकडे टोटल सगळं अगदी पूर्ण नजर जाईल तिकडे बर्फच बर्फ पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो की संपूर्ण जी हिरवीगार झाडं होती ती आता पांढरी शुभ्र झालेली आहेत. आज सकाळी 8:30 वाजता पहिल्यांदा पावसाने बर्फवृष्टीला सुरुवात झाली आणि हळूहळू बर्फ पडण्याचं प्रमाण वाढत गेलं. आता दुपारचे साधारण 1 वाजत आलेलं आहे आणि वातावरण एकदम मायनसच्या खाली गेलेलं आहे आणि हीच परिस्थिती आणखी 2-3 दिवस राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यावेळीची जी मनाली ट्रिप होती ती एकदम सक्सेस झाली असं म्हणायला हरकत नाही. जो बर्फ आम्ही फक्त फ्रीजमध्ये बघत होतो तो आकाशातनं पडताना पाहायची संधी आज मिळालेली आहे आणि एकदम स्वित्झर्लंडपेक्षाही सुंदर स्वरूप आज या मनालीला आलेलं आहे. सगळीकडे एकदम वेगळंच आल्हाददायक वातावरण पाहायला मिळत आहे. खूप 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 एन्जॉय केलं यावेळी.